हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चॉकलेट केक कोणाला खायला आवडत नाही बरं, तर सर्वांनाच आवडतो. पण बऱ्याच वेळा काय होतं, घरी केक करायला गेलं ना तर फसतो. म्हणजे परफेक्ट स्टेप बाय स्टेप रेसिपी जर माहीत नसेल तर बऱ्याच वेळा सर्वांचाच केक फसतो. तर आज मी तुम्हाला अशी परफेक्ट घरगुती साहित्यापासून तयार होणारा केक शिकवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तेव्हा तुमचा देखील केक असा मऊ, लुसलुशीत आणि स्पॉन्जी, जाळीदार तयार होईल. म्हणजे मुलांच्या खाऊचा टेन्शनच मिटला. तर इथे पहा, मस्त असा परफेक्ट केक तयार झालेला आहे. तर करायचंय काय, तर या केकसाठी आपल्याला लागणार आहेत केळी. तर इथे मी साधारण 3 केळी घेतलेली आहेत, मीडियम स्वरूपाची पिकलेली आहेत. आता ही केळी आपल्याला सोलून घ्यायची आहेत आणि मिक्सर जारमध्ये याच्या फोडी करून घालून घ्यायच्या आहेत. तर इथे केळीचं प्रमाण साधारण कमी जास्त करून घेऊ शकता, पण परफेक्ट असं मेजरमेंट बघाल तर 3 केळी पुरेशी आहेत. त्यामुळे इथे मी 3 केळी घेतलेली आहेत. आणि इथे तुम्हाला केळी वापरायची नसतील तर तुम्ही केळी स्किप करून घेऊ शकता. त्याऐवजी तुम्ही इथे दूध वापरायचे. आज माझ्याकडे दूध जे आहे ना ते कमी होतं, त्यामुळे मी काय केलं, केळीचा वापर केलेला आहे. तिन्ही केळीच्या फोडी मी इथे करून घेतलेली आहे. आणि इथे तुम्ही वाटी सेट करून घ्यायची आहे. अर्धी वाटी इथे मी साखर घालून घेतलेली आहे आणि साधारण 2 चमचे आणखी यामध्ये मी साखर ॲड करून घेतली आणि झाकण लावून याची प्युरे करून घ्यायची आहे. तर मध्ये अजिबात फोडी राहता कामा नये, एकदम फाईन अशी प्युरे करून घ्यायची. तर या पद्धतीने इथे प्युरे झाली. आता ही आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. मध्ये आधी काही फोडी वगैरे वाटल्या तर पुन्हा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची, म्हणजे केकच्या मध्ये मध्ये फोडी राहणार नाहीत यासाठी. आता दुसरी तयारी म्हणजे आपल्याला केक टीन लागणार आहे. तर माझ्याजवळ केक टीन आहे, त्यामुळे इथे मी केक टीन घेतला आहे. त्याला ऑइलने ग्रीस करून घेतलं आहे आणि थोडंसं पीठ यामध्ये भुरभुरून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जेव्हा बॅटर घालू तर बॅटर जे आहे ते तळाला चिटकणार नाही आणि आपला जो केक आहे तो करपणार नाही. तर इथे मी मैदा वापरून घेतलेला आहे. तेलाने अगोदर केक टीनला ग्रीस करून घेतलंय. इथे तुमच्याजवळ केक टीन नसेल तर आपला रेग्युलर कुकरचा डब्बाही वापरून घेऊ शकता. तर आता ही तयारी झालेली आहे. ही तयारी आपल्याला अगोदरच करून घ्यायची. आता जे आपण केळीचं बॅटर तयार करून घेतलं होतं त्यावर अशी चाळणी ठेवून द्यायची. आणि इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही दोन्हीपैकी एक वापरून घेऊ शकता. आणि यामध्ये साधारण 2 ते 3 चमचे इतकी मिल्क पावडर घालून घेतलेली आहे. म्हणजे 5 रुपयाचं जे एक छोटं सॅशे मिळतं तेवढं सॅशे यामध्ये मी घालून घेतले. आणि जेवढी मिल्क पावडर घातली तेवढीच यामध्ये मी कोको पावडर घालून घेतलेली आहे. कोको पावडर ऑप्शनल आहे, मी चॉकलेटचा करते त्यामुळे कोको पावडर घालून घेतली. चिमूटभर मीठ घातलंय आणि बेकिंग पावडर 1 चमचा, अर्धा चमचा बेकिंग सोडा घालून घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला छान असं चाळून घ्यायचंय. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा तुमच्याजवळ नसेल तर यामध्ये तुम्ही इनो वापरायचा आहे, पण इनो कधी वापरायचा ते मी तुम्हाला नंतर सांगतेय. आणि कोको पावडर ऑप्शनल आहे. इथे मी चॉकलेटचा करते त्यामुळे मी कोको पावडर वापरून घेतलेली आहे. तुमच्याजवळ जर नसेल तर नाही घातली तरी काही हरकत नाही आहे. मिल्क पावडर देखील ऑप्शनल आहे, पण छान टेस्ट येते मिल्क पावडरने, एकदा वापरून पहा. तर हे सगळं आपलं छान असं चाळून झालेलं आहे. मध्ये काही गाठी गुठळ्या होता कामा नये त्यासाठी आपल्याला चाळून घ्यायचंय. म्हणजे चाळल्यामुळे काय होतं, आपला केक जो आहे तो छान हलका फुलका होतो. तर आता हे सगळं घालून झालं की आपण हे मिक्स करून घेऊया. तर जेवढं केळीचं बॅटर आपण तयार केलं होतं त्यामध्येच आपल्याला हे शक्यतो मिक्स करून घ्यायचंय. आता बऱ्यापैकी हे मिश्रण मिक्स करून झाले. आता यामध्ये आपण काय करायचंय, साधारण 3 छोटे चमचे इतकं मी तेल घालून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बटर किंवा तूपही घालून घेऊ शकता, पण मेल्ट करून घालायचंय. आणि जेवढं तेल घातलंय तेवढंच यामध्ये दूध घालून घ्यायचं आहे. दूध घालत असताना गरम करून थंड केलेलं दूध पाहिजे, फ्रीजमधलं नकोय, नॉर्मल रूम टेम्परेचरचं दूध घालायचंय. आता छान हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. बरं, आता तुम्ही जर इथे इनो वापरणार असाल ना तर आता यावेळेस इनो वापरून घ्यायचे. म्हणजे पूर्ण प्रोसेस झाली की सर्वात शेवटी यामध्ये इनो घालायचा आहे. इथे मी व्हिनेगर घालून घेते कारण मी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर वापरलेली आहे, त्यामुळे मी व्हिनेगर वापरते.
तुम्ही इथे इनो वापरणार असाल तर व्हिनेगर वापरायची अजिबात गरज नाही आहे. तर छान हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. अगोदरच मी काय केलं, पातेलं जे आहे ना ते गॅसवर प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर आता ही सगळी तयारी झाली की लगेच आपल्याला जे केक टिन आपण ग्रीस करून घेतलं होतं त्यामध्ये हे बॅटर घालून घ्यायचे. तर इथे तुमच्या लक्षात येतच असेल अगदी थिक असं बॅटर आहे. आपण इथे केळी घालून केलेला केक आहे त्यामुळे असं थिकच बॅटर ठेवायचंय. तर यापेक्षा जास्त आपल्याला लिक्विडी करायचं नाही आहे, कारण इथे आपण केळीचा वापर केलेला आहे. तर सगळं एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं हलकंसं टॅप करायचं आहे म्हणजे जे काही एअर बबल्स असतील ते निघून जातील. आणि 30 मिनटं हा केक आपल्याला बेक करायला ठेवायचा आहे. त्या अगोदर आपण चॉकलेटचा केक करत आहोत त्यामुळे माझ्याकडे चॉकलेटचे तुकडे होते ते यावर मी डेकोरेट करण्यासाठी वापरतीये. हे ऑप्शनल आहे, तुमच्याजवळ असेल तरच वापरा, नाहीतर इथे डेकोरेटसाठी तुम्ही काहीही नाही वापरलं तरी काही हरकत नाही आहे, किंवा काजू बदामाचे काप वापरले तरी देखील चालतील. तर इथे एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, जेव्हा आपण केकची तयारी घ्यायला लागतो ना तेव्हाच आपल्याला गॅसवर पातेलं जे आहे ना ते गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पातेलं प्रीहीट होईल आणि आपला जो केक आहे ना तो छान फुलून येतो. त्यामुळे केकची तयारी घेण्याच्या अगोदर आपल्याला ते प्रीहीट करून ठेवणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्या भांड्यात आपण केक करणार आहोत त्याला देखील तेल लावून मैद्याच्या पिठाने भुरभुरून ठेवायचे. ही तयारी अगोदरच करून ठेवायची म्हणजे जो आपला केक आहे ना तो परफेक्ट तयार होतो. थोडासा जरी उशीर झाला ना तर काय होतं ते मी तुम्हाला पुढे सांगते. तर इथे पाहू शकता 30 मिनिटं झालेली आहे. परफेक्ट असा आपला केक तयार झाला आहे. पूर्णपणे थंड करायचा आणि मगच त्याला आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट असा आपला केक तयार झालेला आहे. अजिबात कुठे चिटकला नाही आहे किंवा करपलेला नाही आहे. 30 मिनिटं पुरेशी आहेत केक बेक होण्यासाठी. अधूनमधून अजिबात चेक करायचं नाही आहे 30 मिनिटं झाल्याशिवाय, नाहीतर असा आपला केक जो आहे ना तो खराब होतो. तर इथे तुमच्या लक्षात येत असेल थोडंसं माझ्याकडून इथे प्रॉब्लेम झालेला आहे. तर तुम्हाला कळणार नाही ते मी तुम्हाला सांगते की काय प्रॉब्लेम झाला आहे. तर अगोदर इथे पहा तुम्ही, मस्त असा स्पॉन्जी आणि जाळीदार आपला केक तयार झालेला आहे. तर झालं काय, तर मी शूट जे आहे ना ते मोबाईलवर करत असते आणि केकची पूर्ण तयारी झाली आणि तेवढ्यात काय झालं, मला कॉल आला. तर कॉल आल्यामुळे काय झालं, केकचं बॅटर जे आहे ना ते टिनमध्ये टाकण्यासाठी मला उशीर झाला आणि उशीर झाल्यामुळे आपला जो केक आहे ना तो मध्ये बसला गेला. तर उशीर होता कामा नये यासाठी मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप रेसिपी फॉलो करा ते सांगितलं. तर केकचा व्हिडिओ शूट करायचा होता आणि सारखा कॉलही येत होता, त्यामुळे मी कॉल घेतला आणि केकचं बॅटर टाकण्यासाठी उशीर झाला, त्यामुळे हा केक बसला गेलेला आहे. बाकी सगळं परफेक्ट आहे, फक्त केक टिनमध्ये टाकायला उशीर झाला त्यामुळे हा केक इथे बसलेला आहे. पण बाकी रेसिपी परफेक्ट आहे. स्टेप बाय स्टेप रेसिपी जर तुम्ही परफेक्ट अशीच्या अशी फॉलो केली तर तुमचा देखील असाच बाहेर मिळतो तसाच्या तसा केक तयार होईल आणि केक आणण्यासाठी तुम्हाला बाहेर जायची अजिबात गरज पडणार नाही. तर इथे पहा, मस्त असा स्पॉन्जी आणि जाळीदार आपला चॉकलेट केक तयार झालेला आहे. तर तुमच्या मुलांना देखील चॉकलेट केक आवडत असेल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर टेस्टला म्हणाल तर अगदी बेस्ट झालेला आहे. तर मग तुम्ही कधी ट्राय करताय असा चॉकलेट केक अगदी घरगुती साहित्यामध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये हेल्दी आणि टेस्टी चॉकलेट केक. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. आणि हो, नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता पाहायला आवडेल ते कमेंटद्वारे नक्की कळवा. बाय.